पुढे चल. उत्सवात सुरुवात केली मान्य करून घे. राज्याच्या देवाचा आणि तुझा देवा एक गडी कर. 12-5चा एक गडीत कर. गावचा पूर्ण बरा कर. हालचा पूर्ण बरा कर. हो गाव सुखी आणि समृद्ध करून नांदोय. हो उत्सव बरे रीतीन करून गावाकडे राखण रखवाली करून बरा कर गा साहेबा. शिगम्याच्या उत्सवाक सुरुवात केली असा. तू देव पूर्ण कृपा दृष्टी कर. राज्याच्या देवाचा आणि तुझ्या देवाचा या गणित कर. चतुर्शिमेच्या शिमदाण्या आतापासून तू पूर्ण घट्ट कर. हो गाव तू सुखी आणि सुभिक्ष करून आज तू नाना. गावात काहीतरी रोगराई असला आतापासून तू पूर्ण नष्ट कर. आज तू या गावचा पूर्ण बरा कर. आज तू या म्हालचा पूर्ण बरा कर. तुझा उत्सव बरा तरण करून घेऊन गावाकडे राखण करून बरा कर गाव. समजता सगळे देव आणि आज तुझी होळी घातलेली असता. शिगम्याच्या सणानिमित्त सगळ्या लोकांक सगळ्या बाळगोपाळांक आयुष्य आरोग्य सद्बुद्धी देऊन सुखी राख. केल्ल्या कामांक खंय खंय वयता थंय थंय त्यांची तुझी पूर्ण पाठिंबा राखण आसूची आणि त्यांच्या समृद्धी सगळ्यांक देऊन त्यांना सुखी राख आणि बरा कर.
होळी कशा पद्धतीने तुम्ही साजरी केली होता आणि त्या मागचे म्हणजे काय हे असं? हे श्रीदेवी भगवती रवळनाथ देवस्थानचे ज्यो होळयो आहोत ते जवळजवळ 7 होळयो आमच्यो आसात, म्हत्वाच्यो 7 होळयो आहात. तितली हे 7 होळयो असतात. ते पहिली होळी तुम्ही खंय घातली? दर वर्षा प्रमाणे आम्ही मालपें आमची पराठे आणि पणशी हे 3 गावांतले आमकां होळयो येतो. त्याप्रमाणे ह्या वर्सा आमची पराठे आसली होळी. त्याप्रमाणे ते येयले. पहिली होळी आमची हेतून जाता रवळनाथा कडेन. त्याच्या नंतर गांव होळी म्हणून आसता, ती भेल्ल्या माडाची होळी असता. ती श्री शेणैची जी महालक्ष्मीचा देवूळ आहा थंय जाता. त्यानंतर ही भगवती मंदिरा कडली होळी जाता. हय झालं गारण वगैरे सगळं झाला की दारवळ म्हणून आमची माऊलीची होळी आहे ती जाता. त्याचबरोबर सोमनाथ आणि मारुती ह्या दोनही मंदिरांनी होळयो घातल्या वयतात. आणि मुख्य म्हणजे सगळ्याकडे एक असतात. आणि लास्ट 12 वाजता रातच्या श्री मुळवीराची होळी श्रीदेव मारुती मंदिर थंय घातली वयता. आणि त्याप्रमाणे हे होळयेचो उत्सव सुरू जाता. आणि फाल्यां पासून आमचो रोमटांचो उत्सव सुरू जाता. तो हेचे पर्यंत आसता. काका, जी पहिले 2 होळी घातल्या उपरांत गांवचे मागीर होळये घातले वयता, जेंचे वाड्याचेर जी होळी असतात तेंची घातली वयता काय? ते मग ज्यो बाकीच्यांच्यो ज्यो होळयो असतात त्यो नंतर पहिली मुख्य रवळनाथ देवाची आणि भगवती देवीकडे घातली वयता. आणि मग दारवळ ह्यो जाल्यो काय मग बाकीच्यो सगळ्यो. ही जी होळी आसा ती होळी कशाची घातली वयता? हे सगळ्यो आमच्यो खोपडी माडी वयची, सुपारी माडी ते घातल्यो वयता. आणि एकच ती जी हेतूंतली आहा शेणैंच्या घरा कडेन महालक्ष्मीच्या, ती हेची आसता भेल्ल्या माडाची. बाकीच्यो सगळ्यो आमच्यो सुपारीच्यो माडयेच्यो हेच्यो होळयो आसता. आणि ह्या प्रमुख जी होळी असतात त्या प्रमुख होळयेक गांवचो संपूर्ण गांवचो लोक असतात. संपूर्ण गांवचो रवळनाथ आणि भगवतीक संपूर्ण गांवाचो ह्या जितको हे आमचो मुख्य गांव आहा तितके लोक हय येतात ह्या होळयेक. आणि तांकां वेगवेगळी कामां वांटून दिल्ली आहात. त्या प्रमाणे हे जे गडेकर आमचे हजबांड ते गडेकर त्या होळयेक सजवप घालप, हें काम नेम काडप, हें सगळं तेंचा काम आसता. त्यानंतर आरती जाता तुपाराधनी. तुपाराधनानंतर त्यांची होळयेची आरती जाता, गाराणा जाता आणि हो उत्सव संपन्न. आणि होळीच्या वरती जो झेंडा लावप त्याचे काय म्हणून प्रतीक कशें कितें आसता? आता पारंपारीक चलत येयल्लो आहा ध्वज लायतात म्हणून तो त्या प्रमाणे तो लायता. आणि ही होळी 1 म्हयनो आसता. हनुमान जयंतीचे पौर्णिमेक ती उडयतली, कापतली. ह्या होळयेक प्रमुख हेच्या हजारोच्या संख्येन भाविक उपस्थित असतात. ही आता कितकेशा